स्वागत करते माझ्या YouTube चॅनलवर, ज्याचं नाव आहे ट्रुप्टपूर्ण रेसिपीज। तर मित्रांनो, आज मी बनवणार आहे बेसनचे लाडू। तर चला सुरुवात करू। साहित्य: जायफळ आणि वेलचीची पूड, तूप, भुरा साखर 250 ग्रॅम, बेसन पीठ 250 ग्रॅम, काजू। प्रथम एका कढईमध्ये मी लो फ्लेमवरती बेसन पीठ भाजून घेत आहे। पाच ते 10 मिनिटे पीठ चांगले भाजून घ्यायचे। पीठ चांगले भाजले नाही तर लाडू खाताना हे पीठ खाल्ल्यासारखे लागू शकतात। पिठाला भाजणीचा वास येत आहे, म्हणजे पीठ चांगले भाजलेले आहे। तर आता यामध्ये मी तूप घालत आहे। आवश्यकतेनुसार यामध्ये थोडे थोडे करून तूप मिक्स करून घ्यायचे। तुमच्याकडे जर तूप अवेलेबल नसेल तर तुम्ही तेल किंवा डाळड्याचा सुद्धा वापर करू शकता। थोडे थोडे तूप मिक्स करून पीठ चांगले भाजून घ्यायचे। शक्यतो 250 ग्रॅम बेसन पिठाला 250 ग्रॅम तूप वापरावे लागते, म्हणजे जितके ग्रॅम आपण बेसन पीठ घेतो तितकेच आपल्याला तूप सुद्धा वापरावे लागेल। हे पीठ भाजून घेताना आपण याच्यामध्ये धरलेल्या गुठळ्या असतील तर त्या अशा प्रकारे फोडून घ्यायच्या। तुपामध्ये पीठ चांगले भाजलेले आहे। आता यामध्ये मी 2 चमचे जायफळ आणि वेलचीची पूड घालत आहे। आता ही पूड मिक्स करून घेते। जायफळ आणि वेलची पूड मिक्स करून झालेली आहे। आता मी गॅस बंद करते। 2 ते 3 मिनिटे हे पीठ अशा प्रकारे हलवून थोडेफार थंड करून घ्यायचे। आता या पिठामध्ये भुरा साखर मिक्स करून घ्यायची। भुरा साखर मी घरीच बनवलेले आहे। तुम्हाला जर भुरा साखरची रेसिपी हवी असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता। हवी असल्यास मी ती सुद्धा रेसिपी अपलोड करेन। तुमच्या गोडीनुसार तुम्हाला हवी तितकी साखर तुम्ही यामध्ये घालू शकता। हे मिश्रण चांगले एकत्रित करून घ्यायचे। लाडूचे मिश्रण तयार झालेले आहे। तर आता आपण याचे लाडू वळून घेऊयात। अशा प्रकारे मी सर्व लाडू एक एक करून वळून घेते।
लाडू तयार झाल्यानंतर याला वरच्यावर हातावरती घोळवून घ्यायचे, त्यामुळे मस्त असा शेपमध्ये लाडू बनून तयार होतो. इथे मी लाडूला काजू लावून घेत आहे. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही दुसरे कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. अशा प्रकारे मी एक एक करून सर्व लाडू बनवून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माझ्या चॅनलला. तर मित्रांनो, behind the scenes bloopers, yo guys, ये हमारी तृप्तपूर्ण रेसिपीज की इकलौती मालकिन जो जिसकी फालतूपना आप देख सकते हो. बघूया काय केली.